रक्तस्राव चालू होतो। आता शरीराच्या बाहेर ज्याला रक्तस्राव होतो 2 मिनिटात रक्ताची गुठळी तयार होते कारण ते रक्त थांबण्याची गरज असते, पण ज्या वेळेला शरीराच्या आतमध्ये रक्तवाहिनीच्या आतमध्ये रक्तस्राव झाला तर ती रक्ताची गुठळी तयार होते आणि ही रक्ताची गुठळी पुढे जाऊन एखाद्या रक्तवाहिनीमध्ये अडकली तर त्याला आपण म्हणतो की हार्ट अटॅक आला। तर समजून घ्या की ब्लॉकेजेस वेगळे असतात, हार्ट अटॅक वेगळा असतो। हार्ट अटॅक मध्ये रक्ताची गुठळी तयार होते, रक्तवाहिनीच्या आतमध्ये इजा झाली तर रक्ताची गुठळी तयार होते आणि रक्ताची गुठळीमुळे आपल्याला हार्ट अटॅक येतो। सो ह्याच्यामध्ये पण सिंपल काय आहे की जे काही तुमच्या आहारातून अतिरिक्त प्रमाणात शरीरात आले ते जर मी कमी केलं तर आपल्याला हे आजार आरामात 100% बरे करता येतात। ठीक आहे, आता प्रश्न राहतो ही तुम्ही मंथली मेडिसिन कॉस्ट म्हणजे आता जे काही तुम्ही 7 वर्ष 8 वर्षापासून जे काही डायबिटीस ब्लड प्रेशर थायरॉइड या सगळ्या आजारांसाठी जे काही मेडिसिन घेताय हे तुम्ही मला वाटतं साधारण काही लोकांचा खर्च 500 पासून 5000 पर्यंत असेल या गोळ्यांचा, आणि हे 500 पासून 5000 रुपये महिन्याला खर्च करून मी काय घेतोय तर ह्याच गोळ्या आयुष्यभर चालवत राहणे वाढलेल्या डोसने, त्याच्यासोबत ह्याचे साईड इफेक्ट तुमच्या शरीरावर होत असतात। ह्या सगळ्या गोळ्यांमुळे आपल्या किडनी किंवा बरेचसे जे विकार आहेत बरेचसे अवयव आहेत त्याच्यावर त्याचे किडनीचं फंक्शन कमी होत असतं, त्याच्यावर ऍडवर्स इफेक्ट होत असतात, आपली इम्युनिटी कमी होत असते, म्हणून आपल्याला भविष्यामध्ये जाऊन परत मेजर प्रॉब्लेम येतात किंवा आपली प्रतिकार क्षमता कमी होते। जे काही आजार असतात त्याच्यामध्ये 50% वाटा तुमच्या ॲलोपॅथी मेडिसिनचा असतो ज्याचे ऍडवर्स ड्रग इफेक्ट होतात। डायबिटीसच्या पेशंटमध्ये बाबा पोट साफ न होणे किंवा मळमळ होणे किंवा गॅस पकडणे हे सगळे कॉम्प्लिकेशन डायबिटीसच्या मेडिसिनचे कॉम्प्लिकेशन आहे। तर आपल्याला मेडिसिन घेऊन साखर किंवा मेडिसिन घेऊन डायबिटीस कंट्रोल ब्लड प्रेशर कंट्रोल नाही करायचंय तर आपल्या आहारामध्ये बदल करून आपल्याला ते नॉर्मल करायचं। ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आत्ता सपोज की आपल्याला COVID-19 तुम्ही बघताय तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायला पाहिजे, सोशल डिस्टन्सिंग आणि हातांची स्वच्छता हे सगळं तुम्हाला माहितीच आहे, त्याच्याबद्दल काही मी जास्त बोलत नाही। दुसरा महत्वाचा गोष्ट आहे ती म्हणजे कंट्रोल ब्लड शुगर आणि ब्लड प्रेशर आणि वेट। आता जर तुम्ही घरी आहात आणि आता सुद्धा जर तुम्ही गोळ्या घेत असाल तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो। सो ह्याच्यासाठी काय करायचं आहे की सगळ्यात महत्वाचं म्हणजे आहारावर नियंत्रण पाहिजे। जे आहारामध्ये सगळ्यात बघितलं तर आपण कोल्हापूर भागातले लोक आहोत तर आपल्याला भात खायची जास्त सवय आहे। तुमच्या आहारामध्ये भातामध्ये सगळ्यात जास्त साखर असते, म्हणजे काय तर जर मी 100 ग्रॅम साखर खाल्ली तर माझी साखर 100 ने वाढेल, जर मी 100 ग्रॅम भात खाल्ला तर माझी साखर 70 ने वाढेल। याचा अर्थ काय, भात खाते म्हणजे मी साखर खाते। सो ज्या वेळेला तुम्ही पिष्टमय पदार्थांचं प्रमाण कमी कराल त्यावेळेला शरीरातली साखर ऑटोमॅटिक कमी होते। दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जर मी भाज्या फळं ह्यांचं प्रमाण जर वाढवलं आणि पिष्टमय पदार्थ ज्वारी बाजरी किंवा तांदूळ ह्यांचं प्रमाण जर मी कमी केलं तर काय होतं की आपल्या शरीरातली जी चरबी आहे या चरबीत पण ऊर्जा साठून राहिलेली आहे, चरबीत पण साखर आहे, ही साखर वापरली जाते। याचा अर्थ काय होतं की तुमच्या शरीरामध्ये जे काही चरबी आहे त्याचा वापर तुम्ही ऊर्जेसाठी करून घेत आहे। ऊर्जेसाठी तुमचा वापर व्हायला लागला हे कसं कळेल, ज्या वेळेला तुम्ही आहारातून पिष्टमय पदार्थ काढून टाकाल, फक्त पालेभाज्या डाळी फळं ह्यांचा वापर जास्त केला तर जी काही तुम्हाला एनर्जी कमी पडते ती तुमच्या शरीरात मगाशी सांगितलेल्या यकृतातून उचलली जाते, आणि ज्या वेळेला ही यकृतातून एनर्जी किंवा साखर वापरली जाईल त्यावेळेला तुमचं गोदाम रिकामी होईल। गोदाम रिकामी झालं तर शरीरात अन्य ठिकाणी ठिकाणी साठलेली चरबी तिचा पण वापर करून घेतला जाईल, आणि हे जर सगळं झालं तर परत तुमचं गोदाम रिकामी होईल, तुम्हाला कुठल्याही गोळीची गरज नाही लागणार। म्हणजे हे असं आहे की मागच्या वर्षी कोल्हापूरमध्ये पूर आला, का पूर आला तर तो पाऊस खूप पडला म्हणून पूर नाही आला, तर मुळात ज्या नद्या होत्या त्या नद्यांचं पात्रच उथळ झालंय कारण त्याच्यात आपण कचरा टाकून ठेवला। सो असाच कचरा आपण शरीरामध्ये टाकलाय, हा कचरा जर मी कमी केला तर मला कुठल्याही गोळीची गरज लागत नाही। हा कचरा कमी करणं म्हणजे काय, एक तर मुळात जे तुम्ही आत्ता खाणार आहात त्याचं प्रमाण खूप कमी पाहिजे। साधारण 800 कॅलरीचा डायट लागतो आपल्याला आत्ता। जे डायबिटीस किंवा ब्लड प्रेशरचे पेशंट आहेत त्यांनी लक्षात घ्या की 800 ते 1000 कॅलरीचा जर आहार मी जर पुढचे 3 महिने घेतला तर पुढच्या 3 महिन्यात तुमच्या शरीरातलं जे काही ऑलरेडी साठलेलं आहे त्याचा वापर होतो आणि साधारण 10 ते 12 किलो वजन कमी होतं। वजन कमी होतं याचा अर्थ तुमच्या शरीरातली चरबी वापरली जाते,
चरबी वापरली जाते याचा अर्थ साखर पण वापरली जाते आणि हे जर झालं तर तुमच्या शरीरामध्ये कुठल्याही प्रमाण कुठल्याही प्रकारचा अडथळा किंवा कचरा नसतो आणि मग आपली साखर नॉर्मल राहायला सुरुवात होते. तुमच्या गोळ्या इन्सुलिन लिटरली बंद करायला लागतात. ठीक आहे. सो ह्याच्यामध्ये आता प्रत्येक आपण वन टू वन तर प्रत्येकाचे प्रॉब्लेम घेऊच आपण प्रश्न किंवा क्वेश्चन आन्सर. पण तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, तुम्हाला ह्याच्यामध्ये पण जर काही अडचणी असेल ना तर समोरचे जे क्लिनिकचे नंबर दिलेत ना तुमच्या रिपोर्ट सोबत ठेवा आणि ह्या डॉक्टरांसोबत व्हिडिओ कॉलवर बोला. याच्यासाठी कुठलेही चार्जेस आम्ही घेणार नाही. फक्त तुम्हाला योग्य मार्गदर्शन करणे हा आमचा हेतू आहे. सो तुम्ही तुमचे जे काही प्रश्न असतील ते ह्या नंबरवर तुम्ही व्हिडिओ कॉल थ्रू तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन आम्ही करू. पण तुम्ही हे लक्षात घ्या की आपल्याला विदाउट मेडिसिन आपली डायबिटीस नॉर्मल राहायला पाहिजे, विदाउट मेडिसिन आपलं ब्लड प्रेशर नॉर्मल राहायला पाहिजे. याच्यासाठी आहारामध्ये आपल्याला बदल करणे फार गरजेचं आहे. त्याच्यामध्ये दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की आता तुम्ही घरी आहात तर घरच्या घरी काय करू शकता. तर सिंपल आहे, माधवबागचं एक MIB पल्स नावाचं एक ऍप आहे, समोर तुमच्या दिसतंय. हे पण ऍप टोटली फ्री आहे. या ऍपवर सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी रात्री 8 वाजेपर्यंत जवळजवळ 3 ते 4 सेशन चालू असतात, ज्याच्यामध्ये एक्सरसाइज काय असल्या पाहिजेत तुमच्या. एक एक्सरसाइज तर मी तुम्हाला आता सांगतो की रोज सकाळी जर तुम्ही 45 मिनिटं उपाशी पोटी नाश्त्याच्या अगोदर जर चालत असाल आणि हे 45 मिनिटं जर तुमचे 35 मिनिटांमध्ये जर म्हणजे साधारण 10 मिनिटांमध्ये 1 किलोमीटर चालायला पाहिजे. सो 45 मिनिटांमध्ये जर तुमचं 4 किलोमीटर चालणं होत असेल तर तुमचा व्यायाम परफेक्ट आहे असं समजा. जर तुम्ही नुसतंच फिरताय तर त्याच्यातून तुमचा काही फायदा होणार नाही. मग ते असं होतं की बाबा जस्ट मी मॉर्निंग वॉक करतो, आपल्याला वॉक नको आहे, चालल्यानंतर तुम्हाला घाम आला पाहिजे, तुमच्या हृदयाचे ठोके साधारण 200-200 पर्यंत पोहोचले पाहिजेत. त्याने काय होतं की तुमच्या शरीरातली जी एक्सेस कॅलरी आहेत त्या वापरल्या जातात, एक्सेस एनर्जी वापरली जाते, त्याचा फायदा तुम्हाला होतो. आणि ज्या लोकांना हे हार्ट डिसीज सारखे आजार आहेत त्यांच्यासाठी कुठले व्यायाम करायचे ते सुद्धा या ऍपवर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहेत. सो त्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. ठीक आहे. आता जे लोक डायबिटीस वाले आहेत समोर त्यांच्यासाठी अजून एक गोष्ट सांगतो की समोर जे तुम्ही चित्र बघताय, जे गडकरी साहेब त्यांचं मेडल देऊन त्यांचा सत्कार करतात, ह्या सगळ्या पेशंटना बऱ्याच वर्षांपासून डायबिटीस ब्लड प्रेशर सारखे आजार होते आणि आता ह्या सगळ्यांना कुठलीही औषधं नाहीये. म्हणजे डायबिटीस पेशंट जे होते समोर त्यांचा सत्कार का करतोय आपण, तर यांना 75 ग्रॅम साखर म्हणजे 15 चमचे साखर खायला दिली, त्याच्यानंतर 2 तासाने सुद्धा यांचे साखर ही नॉर्मल होती. याचा अर्थ त्यांचा डायबिटीस पूर्ण बरा झाला, त्यांना कुठलीही औषधं दिली गेली नव्हती. सो अशा पेशंटचा आपण सत्कार केला. इथे तुम्ही बघत असाल की ते जे ड्रिंक्स घेत आहेत ते काय आहे तर 75 ग्रॅम साखरेचं पाणी घेत आहेत. एकाच वेळी 500 लोकांचा आपण हा प्रयोग केलेला आणि हे इंडिया बुक रेकॉर्ड झालेला आहे, ज्याच्यामध्ये यांची साखर 2 तासानंतरची साखर टोटली नॉर्मल आली. आणि हे असं मी म्हणणार नाही की हे माधवबागने केलंय, याच्यात सगळ्यात मोठा वाटा आहे ह्या पेशंटचा. त्या पेशंटनी आपल्या आहारावर कंट्रोल केलाय, योग्य ते पंचकर्म चालू केलं, योग्य ते जीवनशैलीमध्ये बदल केला आणि त्याच्यामुळे हे सगळं सत्य झालं. आता याच्यामध्ये शिक्षकांच्या मध्ये हे 2 गोष्टी तर कॉमन आहेत. स्ट्रेस फॅक्टर जो असतो, बऱ्याच वेळेला आपण काय करतो की ऑफिसचा स्ट्रेस हा घरी घेऊन येतो, तर घरी स्ट्रेस घेऊन आल्यानंतर प्रॉब्लेम काय होतो की घरात तुमची भांडणं होतात. घरात ज्या वेळेला भांडणं होतात त्यावेळेला तुमची स्ट्रेस लेवल अजून वाढते. स्ट्रेस म्हणजे काय असतं की जे गोष्ट तुमच्या ऑफिसमध्ये घडलेली आहे त्याचा विचार तुम्ही जास्त करता. ज्या वेळेला आपण अतिप्रमाणात स्ट्रेस घेतो त्यावेळेला आपल्या मेंदूकडून सूचना दिली जाते की ही व्यक्ती काहीतरी काम करत आहे, याचं ब्लड प्रेशर वाढवा, याची साखर वाढवा. त्याच्यामुळे त्या स्ट्रेसमुळे अननेसेसरी गरज नसताना तुमची साखर वाढलेली असते, गरज नसताना तुमचं ब्लड प्रेशर वाढलेलं असतं, म्हणून आपल्याला हे आजार होतात. तर याच्यासाठी सोपं काय करायचं असेल तर सिंपल आहे. तुम्ही सगळ्यांनी, तुम्ही शिक्षक आहात, तुम्हाला सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी माहिती असतील. पण त्याच्यामध्ये तुम्हाला अजून एक सोपा उपाय सांगतो मी की ज्या ज्या वेळेला तुम्हाला स्ट्रेस येतं ना तुम्ही एक डायरी मेंटेन करा आणि या डायरीमध्ये ना तुमचे जे गोल्स असतात ना ते लिहायचे. फॉर एक्झाम्पल की बाबा ज्या काही चांगल्या गोष्टी घडल्यात ना त्याचं जर तुम्ही लिहायला सुरुवात केला तर तुमचं माइंड हे डायव्हर्ट होतं. म्हणजे मेडिटेशन मधील सारखा प्रकार आहे की बाबा तुम्हाला काय करायचं की जे निगेटिव्ह विचार आहेत त्याच्यापासून तुम्हाला डायव्हर्ट स्वतःला व्हायचंय. तर डायव्हर्ट कधी होणार तुम्ही, जर तुम्ही दुसऱ्या कुठल्या तरी चांगल्या कामामध्ये स्वतःला जर बिझी ठेवला तर. हा, सो त्याच्यामध्ये तुमचे छंद जे काही असतील, बाबा कोणाला गाणी म्हणायला आवडतं, कोणाला गाणी
कविता लिहायला आवडतं, कुणाला खेळायला आवडतं ना, त्या स्पेशल जी गोष्ट तुम्हाला सगळ्यात जास्त आवडते त्या गोष्टीवर फोकस करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुमच्यापैकी बरेचसे लोक माझ्यापेक्षा मोठे आहेत, तरी पण तुम्हाला सांगतो की आपल्याला जी गोष्ट आवडते त्या गोष्टींसाठी एक तास आपण कंपल्सरी काढला पाहिजे. त्याच्यामध्ये आपलं लक्ष जर केंद्रित केलं तर तुमचा स्ट्रेस कमी होईल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे स्ट्रेससाठी कॉमन कारण खूप आहे ज्याच्यामध्ये बाबा एक तर घरातलं भांडण असतं, दुसरं म्हणजे फायनान्शियल स्ट्रेस असतो तुमचं, तिसरं म्हणजे वर्क तुमच्या ऑफिसमधलं किंवा कामाचा ताण असतो. ह्या सगळ्यांच्या मध्ये बऱ्याच वेळेला आपण काय होतं की अननेसेसरी स्ट्रेस घेतो, आणि ह्या स्ट्रेसमुळे आपल्या मेंदूमध्ये हार्मोन आहे, त्या हार्मोनला सूज आली की हा स्ट्रेस वाढतो. आता ही सूज कशी कमी होते तर त्याच्यासाठी सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे तो म्हणजे मेडिटेशन. जर तुम्ही ध्यान धारणा ह्या जे प्रकार आहेत मेडिटेशन किंवा प्राणायाम म्हणा किंवा एका ठिकाणी शांत बसून अनुलोम विलोम करणे ह्या जर गोष्टी जर तुम्ही दिवसातून सकाळी अर्धा तास संध्याकाळी अर्धा तास जर केला तर आपल्या जे जो हार्मोन आहे त्याची सूज कमी व्हायला मदत होते. सूज कमी झाली की आपल्याला स्ट्रेस यायचा हळूहळू हळू कमी होतो. बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याला प्रश्न पडतो अरे ताणतणाव कसा कमी करणार, तर सिम्पल आहे की तुम्हाला ज्या गोष्टींच्या मध्ये ज्या गोष्टींची आवड आहे त्या गोष्टींच्या मध्ये तुम्ही लक्ष केंद्रित केलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल बऱ्याच वेळेला असतं की आपल्याला एखादा मित्र भेटला खूप जुना तर त्याच्याशी गप्पा मारण्यामध्ये आपण सगळं विसरून जातो. का? कारण आपलं मन त्याला त्या ठिकाणी असतं. सो ही गोष्ट शिकणं खूप महत्वाचं आहे. कारण का माहितीये का की बऱ्याच वेळेला असं होतं की आत्ताची जर आपली लाईफस्टाईल बघितली आपण सगळे जे आहोत ना ते 1 BHK 2 BHK 3 BHK अशा ठिकाणी राहतो. आणि ह्या ठिकाणी काय होतं की आपले बरेचसे दरवाजे बंद असतात, एकमेकाशी कम्युनिकेशन नसतं. सो ज्या वेळेला तुम्ही तुमचे प्रॉब्लेम समोरच्याशी डिस्कस करत नाही तोपर्यंत तुम्हाला स्ट्रेस हा येत राहणार. सो हा स्ट्रेस कधी कमी होणार जर तुम्ही बोललात तर. आता मग बोलायचं कोणाशी, सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचे मित्र आहेत जे घरातले जो कोण आहेत त्यांच्याशी बोलायला सुरुवात करा. जर तुम्हाला वाटतंय की कोण तुमच्याशी बोलायला तयार नसतील तर आमचे माधव बागचे सगळे डॉक्टर तुमच्याशी बोलायला तयार आहेत. तुम्ही जसं मी मगाशी सांगितलं कधीही तुम्ही त्यांचं व्हिडिओ कन्सल्टेशन करा, जे काही प्रॉब्लेम असतील ते तुम्ही सॉल्व्ह करा. आणि सगळ्यात महत्वाचं हे पण तुम्हाला सांगतो की आत्ता बरेचसे डॉक्टर हे चेक करत नाही आहेत लोकांना, त्यांचं ब्लड प्रेशर घेत नाही आहेत, साखर चेक करत नाही आहेत, का तर कोरोनाची भीती आहे. माधव बागचे सगळे जे आहेत सगळ्या क्लिनिक्स मध्ये आपल्या सगळ्या पेशंटना पूर्णपणे तपासलं जाते, त्यांचं ऑक्सिजन लेवल चेक केली जाते, त्यांचं टेम्परेचर चेक केलं जाते, त्यांची साखर चेक केली जाते. त्याच्यामुळे आहे ना त्याच्याबद्दल तुम्ही बिंदास राहा की आपले सगळे क्लिनिक चालू आहे, तुम्ही कधीही जाऊन चेकअप तुमचा करू शकता. ठीक आहे. आता अजून एक महत्वाचा अजून 2-3 आजार आहेत की ज्याच्यामध्ये थायरॉइड आणि ओबेसिटी. ओबेसिटीचं गणित सेम आहे डायबिटीस आणि ब्लड प्रेशर सारखं. जशी आपल्या शरीरात चरबी वाढते, चरबी जर वाढली तर काय होतं, एक तुम्हाला छोटं उदाहरण देतो मी की एक व्यक्ती आहे तिचं वजन आहे 60 किलो आणि दुसरी व्यक्ती आहे असं समजा की त्याच व्यक्तीचा जुळा भाऊ किंवा बहीण आहे तिचं वजन आहे 90 किलो. म्हणजे 30 किलोचा डिफरन्स आहे दोघांच्या वजनांच्या मध्ये. जुळे भाऊ बहीण आहेत म्हणजे वय सारखंच असेल. तर आता आपल्या शरीरात असं नाही होत की 60 किलो वजन आहे म्हणून त्याचं हृदय छोटं आणि 90 किलो वजन आहे म्हणून त्याचं हृदय मोठं. हृदयाची साईज ही सेमच असते, 60 किलोसाठी पण तेवढीच, 90 किलोसाठी पण तेवढीच. पण 90 किलो शरीर झालं तर शरीराचा घेर वाढतो आणि त्याच्यासाठी हृदयाला जास्त काम करायला लागतं, म्हणून हे आजार पुढे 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 वाढत जातो. सो सगळा गेम आहे तो आहार आणि विचार. जर तुमचा डाएट कमी आणि परफेक्ट केला तर तुमचा डायबिटीस ब्लड प्रेशर कमी होईलच. त्याच्यासोबत जो स्ट्रेस आहे, विचारासाठी आहार काय आहे, विचारासाठी जर आहार असेल तर चांगले विचार, चांगले विचार हे स्ट्रेससाठी डाएट आहे. त्या दोन्ही गोष्टी जर तुम्ही बॅलन्स केल्या ना तर तुम्हाला कधीच प्रॉब्लेम नाही येणार. सो हे जर केला ना तर मग मला वाटतं की तुमचा जो स्ट्रेस किंवा जे बरेचसे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह होतील. आता याच्यामध्ये काय करू आपण, मला वाटतं बऱ्याचशा गोष्टी मी मॅक्झिमम आपल्याला वेळेअभावी कव्हर करायचा प्रयत्न केलाय. आता परत मला वाटतं की 5-10 मिनिटांनी हा कॉल कट होऊ शकतो, आपण परत जॉईन होऊया. आणि जर तुम्हाला प्रश्न क्वेश्चन्स असतील ना तर आपण क्वेश्चन आन्सर घेऊया. म्हणजे जर तुम्ही अनम्यूट करून प्रश्न विचारा, मी इंडिव्हिज्युअली तुम्हाला आन्सर करायचा प्रयत्न करेन. याच्यामध्ये पण अजून बाबा कुणाला काही अडचण असतील तर विचारू शकता. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही प्रत्येकाने ऑनलाईन कन्सल्टेशन जे फ्री आहे आपल्याकडे त्याचा फायदा घ्या, तुमचे रिपोर्ट सोबत घ्या.
सो आपल्या ज्यांना ब्लड प्रेशर आहे त्यांच्यासाठी मी सांगतो की एबीपीएम नावाची तपासणी असते, अम्ब्युलेटरी ब्लड प्रेशर मॉनिटरिंग सिस्टीम. म्हणजे खरंच तुम्हाला ब्लड प्रेशर आहे का हे सगळ्यात पहिल्यांदा जाणून घ्या. म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की आपण कुठल्या तरी जीपी कडे जातो आणि ते चेक करतात आणि ब्लड प्रेशर जास्त दिसतं आणि आपल्याला गोळी चालू केली जाते. आणि बऱ्याच वेळेला पेशंटना असे पण अनुभव येतात की गोळी चालू केल्यानंतर डोकं दुखतं, गरगरल्यासारखं वाटतं. ह्याचं कारण हे असतं की कदाचित त्या पेशंटला ब्लड प्रेशर नसतंच, फक्त एका वेळेला ब्लड प्रेशर वाढलेलं असतं म्हणून आपण ती गोळी चालू केलेली असते. सो त्याचं निदान करून घेणं हे खूप महत्वाचं आहे. सो ते सगळ्यात पहिल्यांदा करून घ्या. तसंच मी डायबिटीसच्या पेशंटना पण सांगेल की आपल्याला स्वतःला प्रश्न विचारता आले पाहिजे. बऱ्याच वेळेला डॉक्टर सांगतात की साखर कमी झाली तर काय खा, तुम्ही उत्तर द्या बरं. डायबिटीसचे जे पेशंट असतील ना त्यांनी चॅटबॉक्समध्ये टाका की डॉक्टरनी साखर कमी झाली की आपल्याला काय खायला सांगितलेलं असतं. टाका बरं काय काय खायला सांगितलेलं असतं. साखर, वा वा वा. तर सगळ्यात म्हणजे अपेक्षित होतं तेच उत्तर तुम्ही दिलंय. सगळ्यांनी डायबिटीसच्या पेशंटनी हे लक्षात घ्या की आपण ट्रीटमेंट घ्यायला लागलोय साखर वाढले म्हणून, आणि जर साखर कमी झाल्यानंतर मला सल्ला मिळतो की साखरच खा, याचा अर्थ कुठेतरी तफावत आहे. तुम्ही समजून घ्या की जर तुमची साखर कमी होत असेल तर तुमच्या औषधांचे डोस जास्त आहे. कळलं का? जर साखर कमी होत असतील तर औषधांचे डोस जास्त आहे. त्याच्यामुळे साखर माझी खरंच व्यवस्थित आहेत का हे चेक करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी HbA1c करून घेणं गरजेचं आहे. सो या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला इंडिव्हिज्युअल आपण मार्गदर्शन ऑनलाईन करूया. सो त्याच्यासाठी तुम्ही क्लिनिकचा अपॉइंटमेंट घ्या. अजून जे काही ऍप सांगितले मी ते पण तुम्ही बघू शकता. इव्हन तुम्ही तुमची इम्युनिटी किती आहे ते पण चेक करू शकता. इम्युनिटी मीटर आहे जे कदाचित चॅटबॉक्समध्ये तुम्हाला मिळालं असेल. तर ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या ना तर तुमचं आरोग्य हे ठणठणीत राहू शकतं. आणि स्ट्रेसचा जो फॅक्टर आहे त्याला मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, मेडिटेशन हा बेस्ट ऑप्शन आहे. त्याच्यावर संशोधन झालेलं आहे. जर तुम्ही दिवसातून 2 वेळा मेडिटेशन करत असाल तर तुम्हाला साधारण 8 तासाची विश्रांती भेटते आणि ही गरजेची असते. तुमच्यासारख्या प्रोफेशनमध्ये तरी खूप गरजेचे आहे. तुम्हाला जर 10 मिनिटं जरी वेळ मिळाला तर ते 10 मिनिटांमध्ये मेडिटेशन करा. त्याच्यामधून तुमचा स्ट्रेस निम्मा कमी होतो. आणि 2 गोष्टी ज्या घरच्या घरी तुम्हाला फॉलो करायच्या ती म्हणजे साखर आणि मिठाचं प्रमाण. कळलं का? आपल्या भारतामध्ये आपली तुम्हाला साखरेच्या पेशंटना किंवा इव्हन सगळ्यांना आश्चर्याचा एक धक्का देतो मी तुम्हाला की आपण रोज साखर, बरेच लोक चहातून जेवणातून आपल्या शरीरामध्ये साखर जात आहे सध्या 40 ते 45 चमचे. आणि आपल्याला 24 तास काम करण्यासाठी साखरेची शरीरात गरज लागते ती म्हणजे साधारण 5 ते 7 ग्रॅम. म्हणजे किती चमचे असेल, 1 ते 1.5 चमचा साखर ही मला गरजेची आहे. पण आपल्या सध्याच्या जेवणातून मी घेतोय साधारण 40 ते 45 चमचे. आणि मग आपल्याला प्रश्न पडतो, अरे मला डायबिटीस कसा काय झाला. सेम गोष्ट आहे तुमच्या मिठाच्या बाबतीत. भारतामध्ये एका व्यक्तीची मिठाची गरज आहे साधारण 2 ते 2.5 ग्रॅम, म्हणजे 1/2 चमचा. आणि तुमच्या घरातील महिला वर्ग तुमच्या जेवणामध्ये 7.5 ग्रॅम, म्हणजे साधारण 3/4 पटीने मीठ घालते. आणि हे मीठ जर मी कमी केलं तरी माझ्या ब्लड प्रेशरच्या गोळ्या बंद होऊ शकतात. कळलं का? म्हणजे आपल्याला फक्त माहिती नाही आहेत गोष्टी. सगळ्या आजारांची ह्या उत्तरं आपल्या घरातच आहेत. फक्त आपल्याला शोधायची गरज आहे. ह्या शोधायसाठी तुम्हाला माधवबाग मदत करेल. माधवबागची मदत घ्या. आणि हे जर तुम्ही केला तर तुमचे आजार 100% बरे होऊ शकतात. मी अजून पण सांगतो, डायबिटीस आणि ब्लड प्रेशर हे आजार बऱ्याच लोकांचे 100% रिव्हर्स झालेले आहेत. आणि हे होऊ शकतं, फक्त तुम्हाला पुढचे 3 महिने 4 महिने वेळ देण्याची गरज आहे. ठीक आहे? सो याच्या व्यतिरिक्त आता मला वाटतं 1 मिनिटात कट होईल, परत रिजॉईन होऊया. मग तुम्ही अनम्यूट करा स्वतःला, मग आपण क्वेश्चन आन्सर घेऊ. आणि जर कुणाच्या अजून काही, बऱ्याच लोकांनी सर्व्हायकलशी रिलेटेड पण काही डिसीज सांगितल्या, त्याच्याबद्दल मी तुम्हाला मार्गदर्शन करेन. ठीक आहे? स्मिता पाटील मॅडम, मला वाटतं 1 मिनिटात तो कट होणार. ओके सर, परत रिजॉईन करून घ्या. मी स्टार्ट करतो, मग क्वेश्चन आन्सर घेऊ.
महत्त्वाचं म्हणजे 161 लोकांपैकी कोणीही गेलेलं नाहीये. सगळ्यांनी पूर्ण वेळ लेक्चर ऐकलेलं आहे. सगळ्यांसाठी सगळ्यांचे आभार. आपण परत जॉईन होऊया म्हणजे आपल्याला क्वेश्चन